तर मित्रांनो, वेलकम टू माय न्यू ब्लॉग। आणि आज धमाकेदार व्हिडिओ होते। आज आहे साऊंड कॉम्पिटिशन। तर सध्या मी आहे राम टेकडीमध्ये आणि नंतर एरवड्यात जायचं आहे। राम टेकडीमध्ये डॉन नंबर 1 सहयोग साऊंड डॉन नंबर 1 आणि 𝑺𝒑𝒂𝒑𝗏 आहे। सहयोग साऊंड आणि 𝑺𝒑𝒂𝒑𝗏 हे दोन साऊंड आहेत तिथे। आणि त्यानंतर आपण जायचं आहे एरवड्याला जवळ 5 ते 6 असं काहीतरी साऊंड्स आहेत आणि वेगवेगळे अलग असे साऊंड्स आहेत। तर तिथे आपल्याला पुन्हा एकदा आपण एरवड्यात व्हिजिट करतो। सुरुवातीला मी राम टेकडीचा तिथं आलो आहे। तर आपल्या समोर एक दिसतोय तो साऊंड आहे डॉन नंबर 1 आणि सध्या ते सेटअपचं काम चालू आहे। अजून किती वेळ लागते? सहयोग साऊंड डॉन नंबर 1चा आता असेंबल चालू आहे, अजून सेटअप रेडी नाही। आता पुढे जर आपल्याला 𝑺𝒑𝒂𝒑𝗏चा साऊंडचा आवाज येतोय तर तो रेडी आहे बहुतेक। तर आपण तिथं जाऊया आणि दोघांचं कॉम्पिटिशन आपल्या शूट करता येते का बघूया, नाही तर आपल्याला एरवड्यात जायचं। त्यामुळं बघूया किती वेळा आपण सांगू शकतो। तर आता सध्या आपण निघालो 𝑺𝒑𝒂𝒑𝗏चा शूट करायला।
𝑘𝐾𝐬𝐬𝑜